नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळत राहतील. हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एस पी अकॅडमी. टुडे वी आर गोइंग टू सॉल्व द इंग्लिश वर्कशॉप ऑफ ट्राय अगेन फ्रॉम स्टँडर्ड 8th इंग्लिश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 2.1 ट्राय अगेन या कवितेचा इंग्लिश वर्कशॉप म्हणजेच स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. क्वेश्चन नंबर 1. द फॉलोइंग ॲनाग्रॅम्स कंटेन वर्ड्स ऑर फ्रेजेस फ्रॉम द पोयम. गेस अँड राईट व्हॉट दे आर. मित्रांनो, पुढील ॲनाग्रॅममध्ये या कवितेतील काही शब्दांचा किंवा शब्दगटांचा समावेश आहे. ते ॲनाग्रॅम्स कोणते ते लिहा. पहिलं, रेनी टॅग, ट्राय अगेन. सेकंड, आवर केज, करेज. थर्ड, वेट सर, स्ट्राईव्ह. पुढचं आहे रेड रॉ, रिवॉर्ड. पाचवा आहे टॅप नीस, पेशन्स. आणि सहावा आहे सर्व पियर परसिवर. अशा प्रकारे या ॲनाग्रामच्या जोड्या आपण इथं शोधलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2. पिक आउट लाईन्स दॅट कन्वे द फॉलोइंग फ्रॉम द पोयम. पुढील अर्थ व्यक्त करणाऱ्या पद्यांशातील ओळी लिहा. यातील पहिला आहे, इफ यू कीप ट्राईंग विदाउट अ डाऊट यू शॅल विन. म्हणजे जर तुम्ही शंका न घेता प्रयत्न केलात तर तुम्ही निश्चितपणे जिंकाल. आणि यासाठी कवितेमध्ये आलेली ओळ आहे, फॉर इफ यू विल परसिवर यू विल कॉन्कर नेवर फिअर. बी, इट इज नॉट शेमफुल टू स्ट्रगल हार्ड. म्हणजे जर तुम्हाला कठोर परिश्रम करावा लागत असेल तर यात शर्मिंदे होण्यासारखं काही नाही. आणि याचा आन्सर आहे, आन्सर, if we strive, it is no disgrace, though we do not win the race. तिसरा आहे, when others can do the work, so can you, if you keep trying patiently. जर इतर लोक एखादं काम करू शकत असतील तर चिकाटीने प्रयत्न करून तुम्ही का करू शकणार नाही. आणि याचं आन्सर आहे, all that other folk can do, why with patience may not you. नेक्स्ट आहे, व्हेन यू फेल इन युअर फर्स्ट अटेम्प्ट मेक अनदर वन. जेव्हा तुम्ही तुमच्या पहिल्या प्रयत्नामध्ये अयशस्वी होता तेव्हा पुन्हा प्रयत्न करा. आणि याचा आन्सर आहे, ॲट फर्स्ट यू डोंट सक्सीड, ट्राय अगेन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. क्वेश्चन नंबर 3. फाइंड फ्रॉम द पोयम द अँटोनम्स अपोजिट वर्ड्स फॉर द फॉलोइंग. कवितेमधून पुढील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द शोधा. पहिला आहे सक्सीड आणि अपोजिट वर्ड आहे फेल. दुसरा आहे पनिशमेंट, अपोजिट वर्ड आहे रिवॉर्ड. तिसरा आहे करेज, अपोजिट वर्ड आहे फिअर. पुढचा प्रश्न आहे स्टॉप ऑर क्विट आणि अपोजिट वर्ड आहे परसिवर. पुढचा वर्ड आहे लूज आणि अपोजिट वर्ड आहे विन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. क्वेश्चन नंबर 4. आन्सर इन युअर ओन वर्ड्स. पहिला प्रश्न आहे, व्हॉट लेसन शुड बी केप्ट ऑलवेज इन माइंड. मनात नेहमी कोणता बोध ठेवावा. आन्सर आहे, इफ ॲट फर्स्ट यू डोंट सक्सीड यू शुड ट्राय अगेन टू गेट सक्सेस. जर तुम्हाला पहिल्या प्रयत्नामध्ये यश नाही मिळालं तर तुम्ही पुन्हा प्रयत्न करा आणि यश मिळवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट शुड समवन हू लुजेस अ रेस डू. एखादा मनुष्य शर्यतीत पराभूत झाला तर त्याने काय करावे. आन्सर, इफ समवन लुजेस अ रेस ही ऑर सी शुड नॉट फील अशेम्ड ऑफ हिज ऑर हर फेल्युअर. ही ऑर सी शुड ट्राय अगेन and again and win the race someday. Next question number 3. What quality is important
व्हेन यू आर स्ट्रगलिंग फॉर सक्सेस. ज्यावेळेला तुम्ही यश मिळवण्यासाठी झगडत असता त्यावेळी तुमच्याकडं कोणता गुण असणं महत्त्वाचं आहे. आन्सर, पेशन्स इज इम्पॉर्टंट क्वालिटी व्हेन यू आर स्ट्रगलिंग फॉर सक्सेस. पेशन्स म्हणजेच चिकाटी असली पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, व्हेन कॅन सक्सेस हॅव अ ग्रेटर व्हॅल्यू व्हेन यू गेट इट इझिली ऑर विथ डिफिकल्टी. ज्या वेळेला सहजपणे तुम्हाला यश मिळतं त्यावेळेला यशाची किंमत वाढते की खूप कठीण परिश्रमानंतर तुम्हाला यश मिळतं त्यावेळेला यशाची किंमत वाढते. आन्सर बघा, सक्सेस हॅव अ ग्रेटर व्हॅल्यू व्हेन यू गेट इट विथ स्ट्रगल अँड डिफिकल्टी. ज्या वेळेला तुम्ही यश अत्यंत कठोर परिस्थितीतून परिश्रमातून मिळवता त्यावेळेला त्याचं मूल्य अधिक असतं. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 5. रीड द पोयम अँड फिलिंग द वेब चूजिंग पॉईंट्स फ्रॉम इट. कवितेतील मुद्दे निवडून पुढील जालतक्ता पूर्ण करा. व्हॉट लीड्स टू सक्सेस म्हणजे यश मिळवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी मदत करतात. आता पहिली गोष्ट आहे बघा, ट्राईंग अगेन. ट्राईंग अगेन म्हणजे पुन्हा प्रयत्न करणे. पुढची गोष्ट आहे परसिव्हरन्स. परसिव्हरन्स म्हणजे निश्चयपूर्वक दीर्घ प्रयत्न करणे. ही यश मिळवण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरी गोष्ट बघा, स्ट्रायव्हिंग. स्ट्रायव्हिंग म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा करणे, खूप प्रयत्न करणे. पुढची गोष्ट आहे पेशन्स. पेशन्स म्हणजे चिकाटी. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट करेज. करेज म्हणजे धैर्य किंवा धाडस. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. क्वेश्चन नंबर 6. मोस्ट लाईन्स फ्रॉम द पोयम कॅन सर्व ॲज अ ट्रूथ ऑर अ प्रोव्हर्ब. या कवितेतील काही पंक्ती सत्यवचन किंवा म्हण म्हणून उपयोगी पडतात. पिक आउट 3 or 4 सच लाईन्स. अशा 3 किंवा 4 पंक्ती लिहा आणि याचा आन्सर बघा. 1. इफ ॲट फर्स्ट यू डोंट सक्सीड ट्राय अगेन. दुसरा आहे इफ यू परसिव्हर विथ करेज यू विल कॉन्कर. तिसरा आहे दो आफ्टर स्ट्रायव्हिंग यू डू नॉट विन इट इज नो डिसग्रेस. पुढचा आहे टाइम विल ब्रिंग यू युअर रिवॉर्ड सो बी पेशंट. आणि पुढे याच्यामध्येच आपल्याला प्रश्न दिला आहे युझिंग डेकोरेटिव्ह स्टाईल्स राईट द सेम लाईन्स टू मेक अ पोस्टर ऑर पोस्टर्स विथ परमिशन अँड पुट देम अप इन युअर स्कूल बिल्डिंग. कलात्मक शैली वापरून तुम्ही वरील सत्यवचने किंवा म्हणी असलेल्या कवितेतील ओळी पोस्टरच्या स्वरूपात तयार करा व मुख्याध्यापकांच्या परवानगीने शाळेच्या इमारतीवर लावा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ट्राय अगेन या कवितेचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.